नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पालकाची भाजी आणि बटाटा ह्याचा मिक्स पराठा कसा करायचा ते पाहूया। त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला मी साहित्य सांगते। आणि हा पराठा ब्रेकफास्ट किंवा नाश्त्यासाठी खूप छान आणि टेस्टी होतो। मी एक पालकाची बारीक चिरलेली एक वाटी पालकाची भाजी घेतलेली आहे किंवा पालक घेतलेला आहे। त्यानंतर एक उकळलेला बटाटा घेतलेला आहे। त्यानंतर जिरे पावडर एक अर्धा चमचा, धने पावडर एक अर्धा चमचा आणि हळद एक अर्धा चमचा घेतलेले आहे। त्यानंतर एक मोठा चमचा किंवा अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, त्यानंतर एक 2 ते 3 हिरवी मिरची, आल्याचा नंतर छोटासा एक तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ पण चवीनुसार मीठ घेतलेले आहे। आता सर्वप्रथम ही पालकाची भाजी स्वच्छ धुवून मिक्सरला एकदम बारीक करून पेस्ट करून घ्यायची आणि कोथिंबीर, आलं आणि हिरवी मिरची ह्याची पण काय करायची पेस्ट करायची आणि बटाटा एकदम बारीक काय करायचा करून घ्यायचा किंवा खिसणीनं बारीक खिसून घेतला तरी चालतं। हे छान असं आपलं काय झालेलं आहे, सर्व साहित्य तयार झालेलं आहे। बटाटा मी एकदम बारीक करून घेतलेला आहे। ही आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, ते पालकाच्या भाजीची पेस्ट, ही बेसन पीठ, आपण आता हे सर्व साहित्य काय करूया एकत्र करून छान असं घट्ट काय करूया, जसं पाणी लागेल तसं पीठ तयार करून घेऊया। पालकाची भाजी मिक्सरमधनं काढल्यामुळे ह्याला पाण्याची सुद्धा गरज लागलेली नाही। बघा हे पीठ एकदम छान असे काय व्हायला लागले, मिक्स होत आहे। आता आपण एकदम छान असं पीठ काय करूया ह्याचं तयार करून घेऊया। हे छान असं आपलं पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे। एक 5 ते 10 मिनिटं आपण असं झाकून ठेवू आणि त्याचे छान छान पराठे लाटूया। हे झाले पराठ्याचे आपले छान असे पीठ। आपण आता असे छोटे छोटे गोळे करून ह्याचे काय करूया छोटा असा पराठा काय करूया लाटून घेऊया। त्याला पीठ लावून असं छानपैकी काय करूया लाटून घेऊया। हा झाला पराठा लाटून तयार। आता आपण काय करूया गरम तव्यात थोडंसं तेल किंवा तूप टाकून छान असा काय करूया मंद गॅसवर भाजून घेऊया। दोन्ही बाजू करून थोडंसं तेल किंवा तूप टाकून काय करायचा हा पराठा छान असा भाजून घ्यायचा। एकदम मंद गॅसवर असा छान पराठा आपला भाजून तयार झालेला आहे। हा झाला पराठा तयार। हा छान असा आपला काय झालेला आहे पराठे तयार झालेले आहेत। एकदम टेस्टला पण एकदम छान काय होतात हे पराठे लागतात। ह्या पराठ्याबरोबर लोणचं, दही, तूप किंवा लोणी जे आवडेल ते आपल्याला काय करायचं त्याच्याबरोबर सर्व करायचं। एकदम खमंग आणि खुसखुशीत छान असे आपले पालक आणि बटाटा मिक्स पराठा तयार झालेला आहे। असे छान छान रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या YouTube चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।